जयश्री भास किचन मध्ये तुमचे स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत झणकेदार मालवणी चिकन मसाला। चला आता बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे। त्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे हे बारीक चिरून घेतलेत। त्यानंतर एक सुक खोबऱ्याची कवड असते ती किसून घेतली आहे। 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि 1.5 चमचा लाल तिखट। हे आपले ओले मसाले झाले। मी इथे काही सुके मसाले घेतलेत। 1 टेबलस्पून धणे, पाव टीस्पून हळद, 4 लाल सुक्या मिरच्या ज्याची देठ काढून घ्यायची आहेत, 1 तमालपत्र, अर्धा इंचपेक्षा मोठं दालचिनी, 5-6 काळी मिरी, 4 लवंगा, पाव टीस्पून पेक्षा कमी जिरं आणि पाव टीस्पून इथे मी जायफळ घेतलंय, त्याचे तुकडे करून घेतलेत मी। त्यानंतर अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता सर्वप्रथम सुकं खोबरं हे मी भाजून घेणारे कोरडं। छान खरपूस झालंय। आता आपण गॅस बंद करू आणि हे सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ। आता ह्याच तव्यावर पुन्हा मी बाकी सगळे जे आपले कोरडे मसाले होते, गरम मसाले, ते भाजून घेणार आहे। मिरच्यांची देठ काढून घेतली आहेत मी। सुकी मिरची नसेल घरात तर लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल, पण सुकी मिरचीने एक छान चव येते। एक 2 मिनिटं छान भाजून घेऊ हे। आता गॅस बंद करून हे मसाले पुन्हा जिथे खोबरं काढलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यात हे काढून घेऊ। आणि थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट बनवून घेऊ। तर ज्या भांड्यात आपण चिकन बनवणार आहोत ते भांडं गरम करून त्यात साजूक तूप घालणार आहे। मी साधारण 1.5 चमचा साजूक तूप घेतलंय। त्यानंतर त्यात कांदा थोडासा परतून घेणार आहे तुपावर। मी शक्यतो नॉनव्हेज मध्ये चिकन मटन शिजवते तेव्हा थोडासा कांदा हा सुरुवातीला तुपावर परतून घेते। ही माझ्या सासूबाईंकडनं मी ट्रिक शिकलीये, ज्याने एक हॉटेल सारखी चव येते आपल्या नॉनव्हेजला। इथे मी 3 ते 4 टेबलस्पून तेल वापरलंय। आता कांदा छान परतून घेऊया। त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय मी। कांदा छान शिजू दे। इथे आपले सर्व मसाले थंड झालेत, त्यात मी मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे। थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा छान बारीक करून घ्यायचंय। हे बघा, हे असं। इथे कांदाही छान शिजलाय आता आपला। यामध्ये मसाला घालू, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, पुन्हा एकदा छान परतून घेऊ। छान तेल सुटेपर्यंत इथे परतून घ्यायचंय आपल्याला। आता यात मी आपण जे वाटण बनवलं होतं गरम मसाले खोबरं ते घातलंय। पुन्हा एकदा सर्व मिक्स करून 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे।
आता यामध्ये आपण आपलं चिकन घालूया. सर्व चिकन घातल्यानंतर ते पुन्हा एकदा मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. कसा मस्त कलर आलाय ना. आता हे झाकण देऊन 2 मिनिटं मी वाफ घेणार आहे. दोन मिनिटांनंतर पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यामध्ये आपण साधारण 2 कप किंवा 2 ग्लास पाणी घालायचंय. आणि छान मिक्स करून 20 ते 25 मिनिटांसाठी शिजत ठेवायचंय. आणि मध्ये मध्ये तपासत राहा. एकदा चमच्याने हलवून घेऊ. तुम्हाला जर एकदम सुक्क करून घ्यायचं असेल तर तुम्ही पाणी कमी घाला आणि सुक्क करा. रस्सा थोडा हवे असेल तर त्याप्रमाणे पाणी घाला. साधारण 30 ते 35 मिनिटं लागतात चिकन शिजायला. कसा छान कलर आलाय की नाही. एकदम मस्त झणकेदार होतं हे मस्त चिकन. ग्रेव्ही पण ठीक झाली आपली. चिकनही शिजलं आहे. मस्तपैकी गरम गरम तांदळाच्या किंवा ज्वारीच्या भाकरी बरोबर सर्व करा. कशी वाटली आज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.